हाय फ्रेंड्स, आज आपण ग्रॅव्हिटेशन बद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. As we have learned, the phenomenon of gravitation was discovered by Sir Isaac Newton. As the story goes, he discovered the force by seeing an apple fall from a tree on the ground. He wondered why all apples fall vertically downward and not at an angle to the vertical. Why do they not fly off in a horizontal direction? तर सर इसॅक न्यूटन सर इसॅक न्यूटन एका झाडाखाली बसलेले होते. तर ॲपलचं ट्री होतं ते. तर ॲपल जेव्हा तुटून खाली पडलं तर त्यांना असं वाटलं, त्यांना असं गेस केलं की ॲपल खालीच का पडलं, हॉरिझॉन्टल डायरेक्शनला का नाही गेलं, व्हर्टिकल डायरेक्शनला का आलं. तर त्यांनी याचा ग्रॅव्हिटेशनचा शोध लावला. जेव्हा ॲपल वरून खाली पडतो त्याला फोर्स म्हणतात. जेव्हा तो जड असतं त्याच्यामुळे ते फोर्स खाली येतो. तर मित्रांनो, ग्रॅव्हिटेशन हवामध्ये तयार होतं. ग्रॅव्हिटेशन फोर्स जादा असतो मित्रांनो, त्याच्यामुळे ग्रॅव्हिटेशन ते ॲपलला खाली दाबतो. म्हणजे ॲपल काय हॉरिझॉन्टल साईडला डायरेक्शनला काय जाणार नाही, त्याच्यामुळे व्हर्टिकल डायरेक्शनला येतं आणि ॲपल खालीच पडणार मित्रांनो. फोर्समुळे ते खालीच पडणार, ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स जाणून घेतलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.